डबल पाट्याची जी मशीन असते शिलाई मशीन, त्याचा जो पाटा असतो त्याचं स्टँड कसं लावायचं ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप दिवस झालं माझ्या मशीनला स्टँड लावायचं होतं, पण काही कारणाने राहून गेलं. तर हे काम करण्यासाठी मी माझ्या मिस्टरांची हेल्प घेते. हे काम जर तुम्ही घरी करत असाल तर नक्कीच कोणाची तरी हेल्प घ्या. एकट्याने करायचं हे काम नाही आहे. आणि यासाठी मी ड्रिल मशीन आणि त्यासोबत लागणारं साहित्य रेंटनी आणलं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा जे स्टँड आहे ते कुठं ॲडजस्ट होतं ते व्यवस्थित बघून ड्रिल करून घेतलं. ज्यावेळी आम्ही ते स्टँड ॲडजस्ट करायला बघत होतो समोरच्या साईडनी, तर समजत नव्हतं की कुठं ॲडजस्ट करता येईल. आणि ते स्टँड लावल्यानंतर पाटा लूज होत होतं. तर समोरच्या साईडने लावल्यानंतर लूज होत होतं. त्यामुळे मशीनचं जे स्टँड आहे त्याच्या मागच्या साईडला जे होल असतं तिथं ॲडजस्ट केलं की व्यवस्थित पाटा बसतो. मग त्या पद्धतीनं आम्ही ॲडजस्ट करून बघितलं आणि मग तिथं पेननी मार्क करून ड्रिल करून घेतलं. त्या सेम साईजचे स्क्रू आणले होते आणि मग ते स्क्रूला व्यवस्थित मार्किंग करून ड्रिल करून घेतलं आणि व्यवस्थित पाटा बसून इथं तयार झाला. तर ॲडजस्ट होत होता व्यवस्थित आणि खूप काम सोपं होतं ज्यावेळी हा पाटा बसवला त्यावेळी. त्या अगोदर जर मला यूज करायचं असेल तर काहीतरी ॲडजस्टमेंट करावे लागत होते आणि ह्यानी खूप काम सोपं झालं. हे पाहू शकता व्यवस्थित मूव्ह होत आहे तो स्टँड. आतल्या साईडनी थोडा लूज केला की मूव्ह होतो. आणि वरती जर पाटा जर आपल्याला लावायचा असेल तर इझिली जो पाटा आहे तो वरती करायचा, तर स्टँड आपोआप सरकतो आणि तिथं ॲडजस्ट करून घेतो स्वतःला. तर इथं काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. एकदा लावून झालं की काम झालं. वरच्या साईडने दाखवते तर इथं बिलकुल लूज होत नाही आहे. ड्रिल वगैरे केल्यामुळं पाटा थोडा घाण झाला आहे. इथं बिलकुल लूज होत नाही आहे. पण इथे एक चूक झाली. इथं ड्रिल करताना ड्रिल वरती आला आणि इथं पाटा खराब झाला आहे. तुम्ही करत असताना या गोष्टीची थोडी काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.